नमस्कार, हे आहे कोकणचा नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह आणि आपण पाहताय आजचा वेदर रिपोर्ट। राज्यात उन्हाचा चटका वाढू लागलाय। अकोला सोलापूरमध्ये पारा 40 पार गेलाय। यातच मराठवाड्यात अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यासह गारपीट झाली आहे। राज्यात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे। मराठवाडा मध्य महाराष्ट्रात वादळी पावसाबरोबरच गारपीटीचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय। कमाल तापमानातील चढ-उतार कायम राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे। पश्चिम विदर्भ आणि परिसरावर समुद्र सपाटीपासून 1.5 किलोमीटर उंचीपर्यंत चक्राकार वाऱ्यांची स्थिती सक्रिय आहे। पश्चिम विदर्भापासून उत्तर अंतर्गत कर्नाटकापर्यंत समुद्र सपाटीपासून 1.5 किलोमीटर उंचीवर हवेचा कमी दाबाचा पट्टा आणि खंडित वाऱ्यांची स्थिती कायम आहे। राजस्थान आणि परिसरावर समुद्र सपाटीपासून 1.5 ते 3.1 किलोमीटर उंची दरम्यान चक्राकार वाऱ्यांची स्थिती तयार झाली आहे। मराठवाड्यासह राज्याच्या विविध भागात पावसाने हजेरी लावल्याने मध्य महाराष्ट्रातील नाशिक, नगर, पुणे, मराठवाड्यातील परभणी, हिंगोली, नांदेड जिल्ह्यात गारपीट आणि वादळी पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय। उर्वरित राज्यात ताशी 30 ते 40 किलोमीटर वेगाने वाहणाऱ्या जोरदार वाऱ्यांसह वादळी पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलाय। राज्यात कमाल तापमानात पुन्हा वाढ झाली आहे। उन्हाचा चटका आणि उकाडाही कायम आहे। मागील 24 तासांमध्ये अकोला इथं राज्यातील उच्चांकी 40.3 अंश सेल्सिअस तर सोलापूर इथं 40 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे। कोकण वगळता राज्यात बहुतांश ठिकाणी कमाल तापमान 35 ते 39 अंशांच्या दरम्यान आहे। कमाल तापमानात चढ-उतार होण्याची शक्यता आहे। तर राज्यात सरासरी किमान 27 तर कमाल 31 इतकं तापमान राहील। राजधानी मुंबईत किमान 27 आणि कमाल 32 इतकं तापमान असेल। ठाण्यात किमान 27 तर कमाल 32 इतकं तापमान असेल। पालघरमध्ये किमान 26 तर कमाल 32 इतकं तापमान असेल। रायगडमध्ये किमान 26 तर कमाल 32 इतकं तापमान असेल। रत्नागिरी जिल्ह्यात किमान 26 तर कमाल 32 इतकं तापमान असेल। सिंधुदुर्ग जिल्ह्यात किमान 26 आणि कमाल 32 इतकं तापमान असेल। दोडामार्ग तालुक्यात किमान 25 आणि कमाल 37 इतकं तापमान असेल। सावंतवाडीत किमान 25 आणि कमाल 37 इतकं तापमान असेल। वेंगुर्ल्यात किमान 26 आणि कमाल 33 इतकं तापमान असेल। कुडाळ तालुक्यात किमान 25 आणि कमाल 36 इतकं तापमान असेल। मालवण तालुक्यात किमान 26 आणि कमाल 33 इतकं तापमान असेल। देवगडात किमान 24 आणि कमाल 36 इतकं तापमान असेल। कणकवलीत किमान 24 आणि कमाल 38 इतकं तापमान असेल। वैभववाडीत किमान 24 आणि कमाल 38 इतकं तापमान असेल। तर नजीकच्या गोवा राज्यात किमान 26 तर कमाल 33 इतकं तापमान असेल। अधिक माहितीसह पुन्हा भेटूया यानंतरच्या वेदर रिपोर्टमध्ये। पाहत रहा नव्या कोकणचा ग्लोबल ब्रँड कोकण 7 लाईव्ह।